नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माय गव्हर्नमेंट ट्रॅक या युट्यूब चॅनलवरती। तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुंबई मेट्रो आणि त्यासोबत अजून काही एक्झामसाठी न्यूमेरिकल ॲबिलिटी, तर हा बऱ्याच एक्झाम्समध्ये हा टॉपिक असतो। या सब्जेक्टवरनं बरेच क्वेश्चन्स विचारले जातात, तर या सब्जेक्टमधून एक टॉपिक कव्हर करणार आहोत, त्याचं नाव आहे ॲव्हरेज। तर हा ॲव्हरेज जो टॉपिक आहे तो मुंबई मेट्रोच्या एक्झाममध्ये विचारला जातो। त्यांनी जो सिलॅबस दिलेला आहे त्या सिलॅबसमध्ये पण न्यूमेरिकल ॲबिलिटीमध्ये हा टॉपिक मेन्शन केलेला आहे। तर याच टॉपिकबद्दल आपण काही माहिती घेऊया या व्हिडिओमध्ये। तर हा लेक्चर नंबर 1 असेल। यानंतर अपकमिंग लेक्चर्समध्ये सुद्धा आपण याच टॉपिकमधून बरेचसे क्वेश्चन्स कव्हर करूया। तर चला स्टार्ट करतो, आणि हे जे लेक्चर असेल ते एक ट्रायल असेल तुमचा रिस्पॉन्स पाहण्यासाठी की तुम्ही किती रिस्पॉन्ड करता, ठीक आहे। तर ॲव्हरेज या टॉपिकमध्ये तुम्हाला काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत एक्झाम पर्स्पेक्टिववरून, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तर ॲव्हरेज म्हणजे काय हे माहीत असलं पाहिजे, आणि ॲव्हरेजवरनं काही स्पेसिफिक टाईपचे क्वेश्चन्स विचारले जातात एक्झाममध्ये, आणि तुम्हाला जे मुंबई मेट्रो किंवा अदर एक्झाम्समध्ये विचारले जातील एनिवे ॲव्हरेज या चॅप्टरमधून खूप इझी आणि सिम्पल क्वेश्चन विचारले जातात। तर ॲव्हरेज म्हणजे काय, ॲव्हरेज तुम्हाला माहिती असेल सांगण्याची गरज नाही। जर समजा काही नंबर्स तुम्हाला दिलेले आहेत, ठीक आहे, 1, 2, 3, 4 आणि 5, समजा हे 5 नंबर दिलेले आहेत तुम्हाला, आणि तुम्हाला विचारले की या नंबर्सची ॲव्हरेज किती आहे। तर ॲव्हरेज म्हणजे काय करणार, तुम्ही सगळ्यांची बेरीज करणार, बरोबर, 1 + 2 + 3 + 4 + 5 डिवायडेड बाय काय करणार, किती संख्या आहेत ते लिहिणार, 1, 2, 3, 4, 5, तर टोटल संख्या आहेत 5, डिवाइड बाय तेवढं करणार, ठीक आहे। तर यांची बेरीज किती आली, 15, 15 भागिले 5 म्हणजेच किती झालं ॲव्हरेज याचं, 3। तर काय म्हणतो आपण, या 1, 2, 3, 4, 5 या संख्यांचा ॲव्हरेज किती आहे, 3 आहे, ठीक आहे। तर डेफिनेशन वाईज जर गेलं तर डेफिनेशन काय असेल ॲव्हरेजची, ॲव्हरेजला समजा मी ए ने डिनोट करतोय, ॲव्हरेज म्हणजे काय असेल, सम ऑफ ऑब्झर्वेशन, ठीक आहे, सम ऑफ ऑब्झर्वेशन डिवायडेड बाय नंबर ऑफ ऑब्झर्वेशन, नंबर ऑफ ऑब्झर्वेशन। तर ही झाली प्रॉपर डेफिनेशन, सम ऑफ ऑब्झर्वेशन म्हणजे काय, आपण यांची बेरीज केली, ठीक आहे, आणि डिव्हायडेड बाय नंबर ऑफ ऑब्झर्वेशन, किती ऑब्झर्वेशन आहेत ते लिहिलं इथे, ठीक आहे। तर ही झाली ॲव्हरेजची डेफिनेशन, ही तुम्हाला माहिती पाहिजे। जर म्हणजे एक्झाममध्ये एवढा सिम्पल क्वेश्चन येणार नाही तुम्हाला, वेगवेगळ्या टाईपचे क्वेश्चन विचारले जातील, आपण बऱ्याच टाईपचे सगळ्याच टाईपचे ऑलमोस्ट क्वेश्चन कव्हर करणार आहोतच, पुढे पुढे मी सांगणार आहेत क्वेश्चन घेऊन सुद्धा। तर यानंतर तुम्हाला एक थिअरी पॉईंट ऑफ व्ह्यूनी काय लक्षात ठेवायचं आहे, एक क्वेश्चन एक्झाम एक टाईपचा असा पण एक क्वेश्चन आहे की समजा हा पॉईंट ए आहे, ठीक आहे, आणि सपोज अ मॅन कवर्स अ सर्टन डिस्टन्स, ठीक आहे, एवढं डिस्टन्स आहे, समजा हे डिस्टन्स मी म्हणतो डी, ठीक आहे, हे डिस्टन्स आहे, सपोज अ मॅन कवर्स अ डिस्टन्स डी फ्रॉम पॉईंट ए टू पॉईंट बी, ठीक आहे, विथ एक्स किलोमीटर पर आवर, ही त्याची स्पीड आहे, एक्स किलोमीटर पर आवर या स्पीडने तो माणूस ए पासून बी पर्यंत चाललाय, ठीक आहे, आणि परत येताना, आता इकडे गेल्या आधी मग परत येताना तेवढंच डिस्टन्स कव्हर करतोय, राईट, बी टू ए, डिस्टन्स चेंज नाही झाले, डिस्टन्स तेवढंच आहे, पण परत येताना त्याची स्पीड चेंज झाली, स्पीड किती स्पीडने येतोय, वाय किलोमीटर पर आवरने येतोय, ठीक आहे। म्हणजे हा एक टाईपचा क्वेश्चन आहे, तुम्ही याला एक टाईप म्हणू शकता। तर काय आहे, एक माणूस आहे एक्स किलोमीटरने जातोय आणि परत येताना वाय किलोमीटर पर आवरने वापस येतोय, स्पीड चेंज होते, डिस्टन्स तेवढंच आहे, तर त्याची ॲव्हरेज स्पीड किती आहे हे विचारतात, ठीक आहे, सिम्पल डायरेक्टली विचारतात की ॲव्हरेज स्पीड किती आहे। तर एक फॉर्म्युला लक्षात ठेवा, 2xy डिवायडेड बाय एक्स प्लस वाय, ठीक आहे। तर ही झाली त्याची ॲव्हरेज स्पीड, एक्स म्हणजे काय, जाण्याची स्पीड, वाय म्हणजे वापस येण्याची स्पीड। तर ॲव्हरेज स्पीड जर कुणी विचारलं तर ॲव्हरेज स्पीडचा काय फॉर्म्युला असेल, 2xy / x + y। आता किती किंमत देवतात त्यांनी, 10 किलोमीटर पर आवरने जात असेल आणि 20 किलोमीटर पर आवरने वापस येत असेल, तर तुम्ही फक्त काय करायचं, या फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यूज पुट करायच्या आणि ॲव्हरेज स्पीड तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे। तर थिअरी पॉईंट ऑफ व्ह्यूनी ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे तुम्हाला, एक तर ॲव्हरेज कसं काढायचं बेसिक, आणि त्यानंतर हा स्पीड आणि ॲव्हरेज यांचा संबंध।
ठीक आहे. तर आता क्वेश्चन वाईज आपण टाइप कव्हर करूया. तर सगळ्यात पहिला टाइप म्हणजे तुम्हाला अशा जर टाइपचा क्वेश्चन आला, फाइंड द एवरेज ऑफ ऑल प्राइम नंबर्स बिटवीन 30 अँड 50, 30 ते 50, ठीक आहे, 30 ते 50 यातील तुम्हाला जेवढ्या काही प्राइम नंबर्स आहेत, प्राइम नंबर्स म्हणजे काय, मूळ संख्या. मूळ म्हणजे तुम्हाला माहित असेल मूळ संख्या म्हणजे काय असतं, ज्याला त्या संख्येने भाग जातो, ठीक आहे, आणि 1 ने. तर जेवढ्या काही संख्या आहेत 30 ते 50 मध्ये, तर त्यांचं ऍव्हरेज तुम्हाला काढायचं आहे. सिंपल आहे. आता तुम्ही आधी ठरवून घ्या की किती संख्या आहेत आणि कोणकोणत्या आहेत त्या. आता 30 ते 50 मध्ये बघा, 31 आहे, बरोबर, ही 31 ही प्राइम नंबर आहे. त्यानंतर 37 आहे, त्याच्यानंतर 41, नंतर 43 आणि नंतर 47, ठीक आहे. तर ह्या संख्या आहेत प्राइम नंबर्स बिटवीन 30 अँड 50, 31, 37, 41, 43, 47. संख्या तर माहित झाल्या, 31, 37, 41, 43, 47. आता याचं ऍव्हरेज तुम्हाला काढायचं आहे. ऍव्हरेज कसं काढणार, सिंपल मेथड आहे आपली, सगळ्यांना ऍड करायचं तुम्हाला. ऍड कसं, सिंपल आहे, 31 + 37 + 41 + 43 + 47 डिवायडेड बाय किती संख्या आहेत ते, 1, 2, 3, 4, 5, 5 संख्या आहेत. तर हे झालं त्याचं ऍव्हरेज. आता हे पुढचं कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता, या सगळ्यांची बेरीज करायची. किती येईल बेरीज, 199 / 5. तर हे तुम्ही सिंपल कॅल्क्युलेशन आहे, 39.8 हे याचं आन्सर आहे, ठीक आहे. तर क्वेश्चन या टाईपमध्ये एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, म्हणजे एवढा पण हार्ड नाही आणि एवढा पण सिंपल नाही, ओके, मीडियम टाईपचा क्वेश्चन आहे हा, ठीक आहे. आता असा क्वेश्चन तुम्हाला आला, असं पण विचारू शकतात की फाइंड द ऍव्हरेज ऑफ प्राइम नंबर्स दिलं, तर आता इव्हन नंबर्स किंवा ऑड नंबर्स बिटवीन 30 to 40, 50 to 60 अशा प्रकारचा तुम्हाला टाइप समजला, बस झालं, ठीक आहे. नेक्स्ट टाइपचा क्वेश्चन बघणार आहोत आता. हा काय आहे, फाइंड द ऍव्हरेज ऑफ फर्स्ट 10 नॅचरल नंबर. आता पहिल्या 10 नॅचरल नंबर्स कोणकोणते आहेत तुम्हाला माहिती आहे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर ह्या झाल्या फर्स्ट 10 नॅचरल नंबर्स, त्याचं ऍव्हरेज काढायचे. ऍव्हरेज तर तुम्हाला माहिती आहे, काय करणार तुम्ही, पहिल्यांदा त्यांची बेरीज करणार आणि भागिले तेवढी 10, ठीक आहे. तर 1 + 2 + 3 + 4 + 5 + 6 + 7 + 8 + 9 + 10. एक्झाम मध्ये तुम्हाला एवढं काही प्रॉपर मेथडनी फॉलो करण्याची गरज नाही, कारण वेळ कमी असतो, फास्ट फास्ट करायचं कॅल्क्युलेशन, एवढं लिहायचं सुद्धा नाही, आणि भागिले 10, ठीक आहे. तर हे झालं ऍव्हरेज ऑफ फर्स्ट 10 नॅचरल नंबर्स. तर हे काय येणार, या सगळ्यांची बेरीज, 1 ते 10 बेरीज किती असते, 55 असते, भागिले 10 करतोय मी, तर किती येणार आन्सर तुमचं, 5.5, ठीक आहे. तर हे झालं ऍव्हरेज. पण जर आता हे पहिल्या 10 विचारलं किंवा पहिल्या 5, तर सोपं झालं असतं. जर तुम्हाला विचारलं असतं फाइंड द ऍव्हरेज ऑफ फर्स्ट 40 नॅचरल नंबर, 10 जागे जर 40 असलं असतं, तर काय केलं असतं, 40 पर्यंतची बेरीज करणं पॉसिबल नाहीये, म्हणजे एक्झाम मध्ये तेवढा टाइम नसतो आपल्याला, 40 पर्यंत तुम्ही बेरीज करत जाला आणि डिवायडेड बाय 40 करत आला, ठीक आहे. तर अशा केसमध्ये काय करायचं, आपल्याला याची व्हॅल्यू माहिती पाहिजे, कशाची, या सम ऑफ ऑब्झर्वेशन्सची. तर सम ऑफ ऑब्झर्वेशन्सची व्हॅल्यू माहीत करण्यासाठी एक फॉर्म्युला आहे, ठीक आहे. जर एन नॅचरल नंबर्स दिले तुम्हाला, हे काय आहे, एन नॅचरल नंबर्स आहेत, ठीक आहे. जर एन नॅचरल नंबर्स तुम्हाला दिलेले आहेत, त्यांचे सम काढायचे, बेरीज काढायचे तुम्हाला, सम ऑफ एन नॅचरल नंबर काढायचे, सम ऑफ एन नॅचरल नंबर्स. तर त्याचा डायरेक्टली फॉर्म्युला काय आहे, एन इन ब्रॅकेट एन प्लस 1/2. तर हा आहे फॉर्म्युला कशाचा, सम ऑफ एन नॅचरल नंबर. आता जर समजा तुम्हाला 40 नॅचरल नंबरची सम काढायची आहे, ठीक आहे, फाइंड द सम ऑफ 40 नॅचरल नंबर, म्हणजे 1 ते 40 संख्यांची बेरीज करायची आहे, तर काय करणार तुम्ही, एनच्या जागेवर 40 ठेवणार, 40 × 1 = 41 / 2, ठीक आहे. तर हे झालं तुमचं 820, ही झाली सम ऑफ एन नॅचरल नंबर. तर आता आपल्याला हा सम मिळाला आहे, ठीक आहे, पण ऍव्हरेज अजून मिळालेलं नाही आहे. ऍव्हरेज कसं काढणार, सम म्हणजे कुठली व्हॅल्यू मिळाली, ही वरची सम ऑफ ऑब्झर्वेशन आपल्याला मिळाले 1 ते 40 पर्यंतची, तर डिवायडेड बाय त्याला 40 करायचं, डिवायडेड बाय 40 करणार, 1 0 1 0 गेला, तर याची व्हॅल्यू येणार 20.5. तर हे झालं तुमचं ऍव्हरेज. म्हणजे ऍव्हरेज काढण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस बेरीज करण्याची गरज नाही. जर असा क्वेश्चन विचारला की फाइंड द ऍव्हरेज ऑफ
फर्स्ट 40 नॅचरल नंबर्स, फर्स्ट 50 नॅचरल नंबर्स किती पण काढू शकता तुम्ही, फर्स्ट 100 नॅचरल नंबर्स सुद्धा तुम्ही सम काढू शकता. सम काढायची आणि नंतर त्या संख्येनी डिवाइड करायचं, म्हणजे तुमचं काय निघेल ऍव्हरेज. ठीक आहे, तर हा एक टाइप झाला. त्यानंतर पुढचा क्वेश्चन असा आहे, काय विचारले, द ऍव्हरेज ऑफ फोर कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नंबर इज 27. चार कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नंबरची ऍव्हरेज दिली 27. फाइंड दी लार्जेस्ट ऑफ दिस नंबर. हे गोष्ट लक्षात ठेवा, इथे इव्हन नंबर दिले. आता पहिली इव्हन नंबर जर आपण एक्स मानली, म्हणजे पहिली सगळ्यात स्मॉलेस्ट इव्हन नंबर कुठली आहे, दोन आहे बरोबर. आता दोनला जर आपण एक्स मानलं, ठीक आहे, ही पहिली इव्हन नंबर मानली, त्याच्यानंतरची दुसरी इव्हन नंबर काय येणार, त्याच्यामध्ये दोन ऍड कराल तुम्ही, एक्स प्लस टू. एक्स प्लस टू ही काय झाली, दुसरी समसंख्या, दुसरी कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नंबर, म्हणजे 2 प्लस 2 4 झाली. ठीक आहे, कॉमन द्यायचं. तिसरी ही कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नंबर कुठली, x प्लस 4. पण आपल्याला माहिती नाही की हे दोनच आहे, चारच आहे असं. ठीक आहे, पण आपण x म्हणून जर पकडलं तर x ही पहिली इव्हन नंबर झाली, दुसरी x प्लस 2, तिसरी x प्लस 4 आणि चौथी x प्लस 6. तर ह्या झाल्या चार कॉन्सिक्युटिव्ह इव्हन नंबर्स. ओके, तर यांचं काय करायचं, तुम्हाला ऍव्हरेज दिलंय 27, सगळ्यांचं ऍव्हरेज 27 दिले, म्हणजे काय करणार तुम्ही, एक्स प्लस एक्स प्लस टू प्लस एक्स प्लस फोर प्लस एक्स प्लस सिक्स डिवायडेड बाय 4. ही पहिली संख्या, ही दुसरी संख्या, ही तिसरी संख्या आणि ही चौथी. चार संख्या डिवायडेड बाय 4 केलं, याचं ऍव्हरेज किती दिले आपल्याला, 27 हे ऍव्हरेज ऑलरेडी दिलेले. तर लार्जेस्ट नंबर काढायचा, लार्जेस्ट नंबर ऑब्व्हियसली कुठली असेल, एक्स प्लस 6. ठीक आहे, ही असेल लार्जेस्ट. आणि स्मॉलेस्ट जर काढायचे म्हणलं तर एक्स, ही झाली तुमची स्मॉलेस्ट. तर आता काय करायचं, सिंपल ऍडिशन करायची, एक्स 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 हे चार वेळा एक्स आहे, तर काय येणार इथे, 4x प्लस 2 × 6 = 12 डिवायडेड बाय 4 विच इज इक्वल टू 27. आता याला सॉल्व करायचं, एक सिंपल इक्वेशन बनवून घ्या, चारने त्याला भाग जातोय तसा, तर काय लिहू शकतो मी, एक्स प्लस 3 लिहू शकतो, कारण 4x डिवायडेड बाय 4 आणि 12 डिवायडेड बाय 4 इज इक्वल टू 27. तर x ची किंमत किती आली, 24 आली. ही झाली x ची किंमत. पण तुम्हाला काय काढायचे, लार्जेस्ट नंबर, फाइंड दी लार्जेस्ट नंबर, याची व्हॅल्यू तुम्हाला काढायची, लार्जेस्ट नंबरची. तर x ची व्हॅल्यू इथे ठेवून द्या. ठीक आहे, मग लार्जेस्ट नंबर इज इक्वल टू, लार्जेस्ट नंबर आहे काय, x प्लस 6 लार्जेस्ट नंबर आहे, राईट. मग x ची व्हॅल्यू जेव्हा मी 24 ठेवाल, 24 प्लस 6 इज इक्वल टू 30. तर ही झाली तुमची लार्जेस्ट नंबर. एवढं डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही, एक्झाम मध्ये फास्ट कॅल्क्युलेशन करायचे, टाइम कमी लागला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन पुढचा आहे, देर आर टू सेक्शन्स ए अँड बी ऑफ अ क्लास. एक क्लास आहे, दोन सेक्शन आहेत, कुठले, ए एक सेक्शन आहे आणि हा बी एक सेक्शन आहे, कन्सिस्टिंग 36 अँड 44 स्टुडंट्स रिस्पेक्टिवली. ठीक आहे, नंबर ऑफ स्टुडंट्स दिले, त्याच्यामध्ये 36 स्टुडंट्स आहेत आणि याच्यामध्ये 44 स्टुडंट्स आहेत. इफ द ॲव्हरेज वेट ऑफ सेक्शन ए इज 40 kg, वेट दिले, वेट, ओके, वेट, पण कुठलं वेट दिले, ऍव्हरेज वेट, सेक्शन ए चं 40 kg दिले आणि सेक्शन बी चं 35 kg दिले. फाइंड दी ऍव्हरेज वेट ऑफ होल क्लास. ठीक आहे, आता हा एक क्लास आहे, ओके, याच्यामध्ये 36 स्टुडंट्स ऑलरेडी आहेत. ऍव्हरेज वेट दिले म्हणजे एकाचं वेट 40 असेल, एकाचं 50 असेल, एकाचं 45 असेल, अशा प्रकारे 36 विद्यार्थ्यांचं वेटचं ऍव्हरेज दिलं आपल्याला. म्हणजे त्यांच्या ऍव्हरेज वेट काढायचं असेल तुम्हाला तर काय करावं लागेल, त्यांच्या वेटची बेरीज करावं लागेल. म्हणजे समजा हे एकाचं ऍव्हरेज आहे प्लस एकाचं ऍव्हरेज, असे खूप सारे, म्हणजे 36 विद्यार्थी आहेत, डिवायडेड बाय 36 करणार मी आणि त्यांचं ऍव्हरेज किती दिले मला, 40 kg. मग त्याचबरोबर सेक्शन बी मध्ये पण ऍव्हरेज हे सगळे विद्यार्थी किती विद्यार्थी आहेत, 44, आणि त्यांचं ऍव्हरेज किती दिले, 35. बरोबर, आपल्याला दोन इक्वेशन मिळाले, ऍव्हरेज वेट सेक्शन ए चं 40 दिलं होतं, ऍव्हरेज वेट सेक्शन बी चं 35 दिलं होतं, राईट. तर आता तुम्हाला काय काढायचंय, या इक्वेशन वरून काय निघतं, समेशन निघतं, सम ऑफ ऑब्झर्वेशन, म्हणजे सम ऑफ वेट, जे की सेक्शन ए मध्ये विद्यार्थी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वेटची बेरीज निघते. ठीक आहे, तर हे याच फॉर्म मध्ये लिहूया आपण, म्हणजे हे समजा तुमचं ऍव्हरेज, म्हणजे सम ऑफ वेट्स, हे काय ना, 36 × 40.
हे झालं ए सेक्शन साठीचं, आणि बी सेक्शन साठीचं सेम किती येणार 44 मल्टीप्लाय बाय 35 बरोबर, हे झालं बी सेक्शनचं। तर आता काय काढायचं तुम्हाला, ऍव्हरेज वेट ऑफ होल क्लास। ऍव्हरेज वेट ऑफ होल क्लास जर काढायचा असेल तर दोन्ही क्लासच्या विद्यार्थ्यांची बेरीज करावी लागेल किती आहे, एका क्लासमध्ये 36 विद्यार्थी आहेत आणि दुसऱ्यामध्ये 44 आहेत, तर टोटल त्यांचं किती झाली बेरीज 80, म्हणजे टोटल क्लासमध्ये 80 विद्यार्थी झालेत। ठीक आहे, तर ऍव्हरेज काढायचं म्हणलं तर या 80 विद्यार्थ्यांचं वेट, वेटची बेरीज आणि भागिले 80 विद्यार्थी बरोबर। आता हे बेरीज आपण काढलेली आहे, ही बेरीज म्हणजे 30, दोघांचं ऍडिशन करायचं म्हणजे पहिली संख्या येणार 36 × 40 प्लस दुसरी येणार 44 × 35 ओके। तर हे झालं तुमचं ऍव्हरेज ऑफ 80 स्टुडंट। तर याचं सिंपल जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करा तेव्हा 2980/80 याची व्हॅल्यू येणार 37.25 kg। तर हे झालं ऍव्हरेज वेट ओके, 37.25 kg हे झालं ऍव्हरेज वेट ऑफ द होल क्लास। परत एकदा सांगतोय, इथून लक्ष द्या, सेक्शन ए मध्ये 36 विद्यार्थी होते, सेक्शन बी मध्ये 44 होते। ऍव्हरेज काढताना आपण नंबर ऑफ स्टुडंट जे आहेत ते खाली घेतो डिनॉमिनेटर मध्ये, तर 36 मी इथे घेतले, ऍव्हरेज दिलं 40, सम ऑफ वेट्स काढू शकतो, इथं काढून घेतलं ए लिहिलं याला मी, सेम बी चं केलं 44 विद्यार्थी होते ऍव्हरेज दिलं होतं 35, सम ऑफ वेट ऑफ स्टुडंट्स ऑफ बी, ठीक आहे, तर हे लिहिलं मी बी नाव देऊन इथे। आणि होल क्लासचं ऍव्हरेज म्हणजे काय, सगळ्यांची बेरीज करावं लागेल, 36 विद्यार्थी होते ए मध्ये, 44 विद्यार्थी होते बी मध्ये, हे झाली 80 सगळ्यांची बेरीज, आणि वरती काय ना सगळ्यांच्या वजनाची बेरीज 36 × 40 + 44 × 35 हे झालं 2980/80, तर 37.25 kg हे झालं ऍव्हरेज ऑफ होल क्लास। हा एक टाईपचा क्वेश्चन आहे ओके। त्यानंतर नेक्स्ट, फाइंड द ऍव्हरेज ऑफ ऑल द नंबर्स बिटवीन 6 to 34 विच आर डिव्हिजिबल बाय 5। ऍव्हरेज काढायचे अशा संख्यांचं 6 to 34 मधल्या की ज्यांना 5 ने भाग जाईल, दे आर डिव्हिजिबल बाय 5। तर आता 6 to 34 विचारले आपल्याला, राईट, 6 to 34 5 ने भाग जाणाऱ्या संख्या आधी लिहून घेऊया आपण, काय काय आहेत, 5 तर नाही कारण 5 6 अलीकडची आहे, तर 5 × 2 = 10 येणार, 5 × 3 = 15, 5 × 4 = 20, 5 × 5 = 25, 5 × 7 = 30, 5 × 7 = 35, 35 नाही येणार कारण 35 34 नंतरची आहे बरोबर। तर या संख्येचे तुम्हाला ऍव्हरेज काढायचे, सिंपल आहे, ऍव्हरेज काढायचं म्हणजे सरसर आता बेरीज करा, ए म्हणजे ऍव्हरेज मी इथे लिहितोय, 10 + 15 + 20 + 25 + 30 / 1 2 3 4 5 किती येणार, हे 25 × 25 = 50 आणि 50 × 50 100, 100/5 20, 20 हे ऍव्हरेज येणार। तर असं जर क्वेश्चन आला तुम्हाला विदिन 30 सेकंद तुमचं आन्सर आलं पाहिजे, ठीक आहे, जास्त सॉल्व्ह करायचं नाही तुम्हाला, फक्त क्वेश्चन कळाला ना की डायरेक्ट आन्सरला टच करायचं। तर अशा प्रकारचा सुद्धा एक टाईप आहे। त्यानंतर हा तुम्हाला एक होमवर्कचा क्वेश्चन दिलेला आहे मी, काय तुम्हाला याचं जे आन्सर असेल ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे। क्वेश्चन असा आहे, द ऍव्हरेज ऑफ 2, 7, 6, x ह्या 4 संख्या दिल्यात, त्यांचं ऍव्हरेज दिले 5, अँड द ऍव्हरेज ऑफ 18, 1, 6, x आणि y या 5 संख्या दिल्यात, त्याचा ऍव्हरेज आहे 10, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ y, y ची व्हॅल्यू काढायचे, a 5, b 10, c 20 की d 30। जे काय करेक्ट आन्सर असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला द्यायचं आहे। हा फक्त एक ट्रायल लेक्चर होतं की तुमचा रिस्पॉन्स बघायचा होता। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल अकाउंट प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील ओके। सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ, थँक्यू।